नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रांगुश महेश निर्मळे. आता आम्ही आयर सेन्सरनी बजर आणि LED चालू ग्लो करून दाखवणार आहे. तर ही आहे 9 व्होल्टची बॅटरी. हा आहे आयर सेन्सर. हा आहे बजर. हा आहे LED. तर आयर सेन्सरच्या कडेला पॉझिटिव्ह आणि मधली निगेटिव्ह आणि इकडची आउट. आणि आयर सेन्सरच्या पॉझिटिव्हची 9 व्होल्टच्या बॅटरीच्या पॉझिटिव्हला जोडली आणि आयर सेन्सरच्या निगेटिव्हला 9 व्होल्टच्या बॅटरीच्या निगेटिव्हला जोडली आणि आउट वायर LEDच्या निगेटिव्हला जोडली. तर आपण आता सुरू करूया. तर हे बघा मित्रांनो, आपण पुढं दरवाजात हे आयर सेन्सर लावलं आणि ते इथं हे असलं तर बिबट्या, कुत्रा, मांजर किंवा चोर आले का त्यांचा इथं पाय किंवा हात पडला तर लाईट लागतं. बसत नाही वाजत. काका जाऊ द्या आता, बस लय झालं म्हणायचं.